समाधिराम अकेला विश्वाचं निरीक्षण या कैलासावरून मी करतोय खरा. स्वरामध्ये शिवभक्त आणि शिवभक्त नांच्या मुखावर निघणारा तो षडाक्षरी मंत्र आणि त्याच षडाक्षरी मंत्राचा जप अकेला विश्वाच्या ठाई या शिवाचा चाललाय. ओम नमः शिवाय. हरी ओम नमः शिवाय या षडाक्षरी मंत्राचा जप ऐकल्यानंतर मन समाधानी बनू लागलं. कोणा भक्ती महिमा अर्धा भक्ती महिमा पाहिल्यानंतर मन हर्षपर्यंत बनू लागलं. या विश्वाच्या ठाईचे माझे भक्त निर्माण झाले. त्यामुळे प्रत्येक भक्ताला या शिवशंभूचा मंगलमय सेवा इष्ट काम सिद्धरस्तु सर्वमाता सफला संत मंगलमय सेवा. देवादीन भक्त आणि भक्तादीन देव हे नव्हते या विश्वाच्या ठाई चिरकाल राहून अटोकाट प्रयत्न विश्वाच्या ठाई सारा देवदेवता करतायत. विश्वाचा ठाई जर का ओंकार निर्माण झाला तर त्या ओंकाराचं निर्मूलन करावं आणि केवळ या विश्वाच्या ठाई अधर्म जर का फैलावत असेल तर धर्मासाठी किंवा देवतत्वानं वेळोवेळी पदोपदी अवतार कार्य करावं आणि धर्मासाठी झटावं. या विश्वात सतेज असेल तर तो धर्म होय. प्रत्येक माणसाचा जन्म अज्ञानरूपी अंधकारातून होत असतो. तो जर का सद्गतीनं प्राप्त करायचा असेल तर जीवनात भक्ती मार्ग होय. आणि या विश्वाच्या ठाई जर भक्तीनं आपलं विश्व जिंकलं तो ज्या विश्वाच्या ठाई नावलौकिकाला पात्र ठरला आणि म्हणूनच या विश्वासाठी